नमस्कार। एक खूप महत्त्वाची सूचना, सल्ला, विनंती। अनेक लोक सध्या थंडी आहे ना, तर रोज डोक्यावरून आंघोळ करतात। स्त्रियांच्या बाबतीत असं होत नाही, आठवड्याकाठी एकदा किंवा दोनदा त्या नहातात डोक्यावरून, पण पुरुषांचं असं होत नाही, डोक्यावरून आंघोळ केली जाते रोज। तर आता हा शीत ऋतू आहे आणि या शीत ऋतूमध्ये अनेक लोकांना सर्दी, पडसं, खोकला, सायनसायटिस असं चालू असतं आणि कित्येक औषधांनी, कित्येक उपाय करून लोकांची सर्दी जात नाही। एक छोटासा बदल, छोटासा सल्ला हा शिरः प्रदेशासाठीचा जो आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे तो अनेक रुग्णांना फायद्याचा होतो। तो म्हणजे आठवड्याकाठी रोज डोक्यावरून आंघोळ न करता, जरा विचित्र आहे, पुरुषांना सवयीचं नसतं, पण आठवड्याकाठी एकदा किंवा दोनदा डोक्यावरून आंघोळ करायचे, स्वच्छ आंघोळ करायचे आणि स्वच्छ डोकं पुसायचं। पाण्याचा अंश केसांमध्ये राहता कामा नये। ज्यांचे केस मोठे असतात त्यांना तर ही फार अडचण येते, छोटे असतात त्यांना फार येत नाही, पण आठवड्याकाठी दोनदाच डोक्यावरून आंघोळ, शिरस्नान आणि स्वच्छ केस पुसणे, एवढ्या छोट्याशा बदलांनी अनेक रुग्णांची सर्दी आणि कंजेशन, सायनसायटिस, घसा धरणे ही लक्षणं कमी होताना दिसतात आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनी हा बदल करून लाभ घ्यावा याच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करत आहे। धन्यवाद।